एकच ध्यास, फक्त विकास. एकच ध्यास, फक्त विकास. भ्रष्टाचार विरोधी ग्रामविकास पॅनल. निवडणुकीपूर्वी निवडणुकीनंतर एकच ध्यास, फक्त विकास. एकच ध्यास, फक्त विकास. भ्रष्टाचार विरोधी ग्रामविकास पॅनल. निवडणुकीपूर्वी निवडणुकीनंतर आमचं आता हे जे भ्रष्टाचार विरोधी ग्रामविकास पॅनल आहे त्यामध्ये असे काही उमेदवार आहेत आमच्यामध्ये. आता हे राजन मधुकर घाडीगावकर भरडवाडी यांना त्यांच्या पूर्ण वाडीमधून त्यांच्या वाडीचं किंवा गावाचं प्रतिनिधित्व असं करण्यासाठी त्यांना नेमून दिलेलं आहे आणि ते आज उमेदवार आहेत. त्यांच्यावर जो त्यांच्या वाडीत त्यांनी जो विश्वास टाकलाय तो विश्वास तेही सार्थकी लावतीलच आणि त्यांच्यासोबत आम्हीही आहोत. तसंच आमचा रुपेश आईर दाभलवाडी यालाही त्याच्या वाडीमधून नेमून दिलेला आहे या पुढच्या सर्व वाटचालीसाठी. तोही त्यांचा विश्वास तेवढाच सार्थकी लावेल आणि त्याच्यासोबत आम्हीही असू. आणि या दोघांनाही आणि त्याचबरोबर आम्हा सर्वांना त्या वॉर्डमधून त्या वाडीतून संपूर्ण गावातील ग्रामस्थांनी आम्हा सर्व पॅनलला भरघोस मताने निवडून देऊन विजयी करावं हीच सर्वांना मी सर्वांवरती विश्वास ठेवते आणि मी त्यांचा विश्वास सार्थकी लावेन अशी मी त्यांना खात्री देते. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.